सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. महाड MIDCतील कंपन्यांना आग लागण्याचं सत्र सुरूच आहे. मागील आठवड्यात प्रिव्ही स्पेशालिटी कंपनीला आग लागली होती, तर बुधवारी मल्लक स्पेशालिटी कंपनीला भीषण आग लागली. अग्निशामक दल आणि पोलीस प्रशासनाकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. त्यानंतर दुपारनंतर महाड MIDCतील मल्लक स्पेशालिटी कारखान्याला लागलेली आग आटोक्यात आली. या आगीमध्ये कंपनी पूर्णपणे जळून खाक झाली असून कंपनीतील 4 कामगार तर बाजूच्या कंपनीतील 7 कामगार असे एकूण 11 कामगार किरकोळ जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. प्रांताधिकारी, तहसीलदार, फॅक्टरी इन्स्पेक्टर, MMA अध्यक्ष घटनास्थळी येत त्यांनी पाहणी केली. नितेश लोखंडे, कोकण 7 लाईव्ह, महाड, रायगड. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.